मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग चॅनलवर डेली ब्लॉग मध्ये. आज आपण घरी येत आपल्याला जायचं, तुम्हाला काल बोलल्याप्रमाणे लग्नाला जायचं. तर याला घेऊन जाणार आहे आणि मम्मी आम्ही तिथे जाणार आहे लग्नाला. आणि इकडे मस्तपैकी लागले मला भूक आणि बनवते इथे माझी बायको गरम गरम पोहे. बनतील का हो लवकर पोहे? खायला भेटतील का आम्हाला लवकर? बघा, मुद्दाम मुद्दाम करते काय, मुद्दाम. हो का, मुद्दाम हलवत बसली त्याला. स्लो गॅस असेल बघा, स्लो गॅस ठेवलाय आणि मुद्दाम चाललंय काहीच. नवऱ्याला भूक लागली ना, आरामात भेटणार, आरामात ना. सगळं टाका, काजू बदाम पिस्ता विस्ता काय असेल ते सर्व टाका. तर चला. हा हा, साखर सगळं. तर बघूया, पोहे खाऊया आणि मग 11 वाजता, 11:15 आपण निघूया. वांद्र्याला जायचं आपल्याला. वांद्रे वांद्रे ना, वांद्रे. हा, भरपूर वर्षांनी महिन्यांनी चाललेलो आहे तिकडे बांद्रा. मला पण माहिती नाही. तर चला बघूया, पोहे बनतात तिकडे छान असे पोहे. कालचा रेसिपी ब्लॉग नसेल बघितला तर जाऊन बघा. छान असे रेसिपी ऋतूने बनवले. टॅमॅटो अंडा राईस काय बनवले यार. हा हा, अप्रतिम मस्त झाले. तुला नाही आवडला? नाही, मधीला मला आवडला. ती म्हणते स्वतःच्या हातचं स्वतःला आवडत नाही, पण मला माझ्या स्वतःच्या हातचं मला आवडतं. ए भाई, भजी बनवले, भजी खाल्ले की नाही? भजी पोहे आले रे, पोहे आले, पोहे पोहे. चला मस्त पैकी असे डायरेक्ट बरोबर मला. तर चला बघूया, पोहे उद्या मग आपण नाश्ता करू आणि मग जाऊ. ओके. तर काय नाही, आम्ही निघालो. गॉगल घालून दाखवू, गॉगल. आमच्या पिल्लूचं गॉगल बघा, पिल्लूचं गॉगल. हा, आम्ही निघालोय. 11 वाजता निघून बसलोय आणि आता निघालोय आम्ही शॉर्टकट. तर चला बघू, आता भेटू डायरेक्ट बाहेर. मम्मी, मी आणि सीयू ऑटोमध्ये. नाही बोललो, ऐक हाय. ऐका, हाय. साधा भोळा चेहरा बनतो बाहेर आला. कशात सगळी छान ना? चला भेटूया बाहेर. मोबाईल पे फोटो शांति शांति शांति. आपका मंत्र कलश कुदोता पुण्यवाचन माम नाम ले लो. कश्यप बोल दीजिए, अपने पुत्र का नाम लीजिए, राम का नाम लीजिए, माम तनय दुर्गा नाम ले लो. विवाहम स्वाति गणनायकं गजाननम सेतरम बलागुरुं विनायकमहं चिन्तामणि केवलं लीलानि जानकं सुरवरं मृगनेश्वरं मोदरं गणपति पुरया सदा मंगलम. गंगा सिंधु सरस्वती जयमा गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र कनया शर्मंतरी वेदिका शिप्रा वेदती माधुरी.
थांब, थांब. कट, कट. मोठं इकडे बघ, तिकडे समोर तर मित्रांनो, आलोय लग्नावरून. कोर्ट मॅरेज होतं, साधं होतं म्हणून थोडंसं तुम्हाला दाखवलं मी. तर बँड्राला होतं, तुम्हाला माहितीच आहे. मामाच्या मुलाचं लग्न होतं, मोठ्या मुलाचं. त्यामुळे सुट्टी घेऊन आम्ही गेलेलो, मी, मम्मी आणि ईश. तर सोमवार होता म्हणून सर्वजण नव्हतो, तिघच गेलो. तर छान लग्न झालंय. आणि येऊन थोडंसं ऑफिसचं काम होतं, त्याच्यामुळे फ्री नव्हतं. ऑफिसचं काम केलंय आणि मग फ्री झालं. आता उद्या ऑफिसला तर जायचंच आहे. तर बोलो ब्लॉगचा एंड करूया आपण. तर साधं सिंपल लग्न झालं. तर कसं वाटलं ब्लॉग? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि जे नवीन असतील त्याने सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटू उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.